नमस्कार. नवरात्र अगदी काही दिवसांवर आलेली आहे. नवरात्री करता खास आपण आज बनवणार आहोत उपवासाची इडली आणि चटणी. ही इडली अतिशय मऊसर आणि जाळीदार होते आणि खायलाही खूप छान लागते. आई अन्नपूर्णा रेसिपीत आपले स्वागत आहे. चला तर बनवूया उपवासाची इडली आणि चटणी. साहित्यामध्ये मी घेतलेले आहे 1 वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणा, अर्धी वाटी दही, चटणी करिता डेसिकेटेड कोकोनट, चवीनुसार मीठ, बेकिंग सोडा, जिरे, 3-4 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. सर्वप्रथम भगर आणि साबुदाणा एकत्र मिक्सरमधून रवा दळून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रवा दळून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी दही आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. हे सर्व आता छानसं मिक्स करून घेऊया. थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. साधारण मी इथं अर्धा ग्लास पाणी टाकलेले आहे. पाणी टाकून छान मिक्स करून घेऊ. इडलीला लागतं तसं बॅटर बनवून घेऊ. आता हे बॅटर साधारण अर्धा तास झाकून ठेवू. तोपर्यंत आपण झटपट चटणी करून घेऊ. चटणी करता मिक्सरच्या भांड्यात डेसिकेटेड कोकोनट, जिरे, कोथिंबीर, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे दही टाकून बारीक करून घेऊ. ही चटणी चवीला आंबट आणि तिखट लागेल. तुम्ही बघू शकता चटणी छान बारीक झालेली आहे. आता चटणी करता फोडणी करून घेऊ. फोडणी पात्रात 2 चमचे तेल टाकू. तेल गरम झाले की त्यात जिरे टाकू. जिरे तडतडले की त्यात लाल मिरची तोडून टाकू. ही फोडणी चटणीवर टाकून व्यवस्थित एकत्र करून घेऊ. इडली करण्याकरता इडली पात्रात पाणी गरम करायला ठेवू. तुम्ही बघू शकता इडलीचा रवा चांगला फुललेला आहे. त्यामध्ये अर्धा छोटा चमचा बेकिंग सोडा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडेसे पाणी टाकून बॅटर एकसारखे करून घेऊ. आपले बॅटर इडली करिता परफेक्ट तयार झालेले आहे. इडली पात्राला तेल लावून घेऊ. तेल लावल्याने इडली छान सुटेल आणि तुटणार नाही. इडली पात्रात हे बॅटर टाकून घेऊ. मी इथे 1 चमचा बॅटर टाकत आहे. हे बॅटर एकदम गच्च भरू नये. गच्च भरल्यास इडली फुगल्यावर एकमेकाला चिटकतील. त्यामुळे हे बॅटर थोडे कमी टाकावे. हे इडली पात्रात ठेवून 10 ते 12 मिनिटं वाफवून घेऊ. दहा ते 12 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता इडली छान तयार झाली आहे. इडली थंड झाल्यावर चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ. तुम्ही बघू शकता इडली छान फुगली आहे.
मऊसर आणि जाळीदार झालेली आहे. या प्रमाणात साधारण 15 इडल्या झाल्या आहेत. अशाच प्रकारे नवरात्रीमध्ये तुम्ही उपवासाची इडली आणि चटणी नक्की करून पहा.